फ्रेंड्स, अर्पणामहात्रे चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण हिरव्या मिरचीचं चटकदार लोणचं आणि तेही टिकाऊ लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत। चला तर मग ह्या लोणच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया। तर हे लोणचं बनवण्यासाठी मी पोपटी रंगाच्या अशा मोठ्या ताज्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या पाव किलो मिरच्यांचं आपण लोणचं करणार आहोत। मी ह्या मिरच्या चाळणीमध्ये घेऊन स्वच्छ नळाखाली धुवून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर कॉटनच्या कपड्यावरती पसरवून ठेवलेल्या आहेत। छान 1-2 तास कॉटनच्या कपड्यावरती पसरवल्यावर त्या आता चांगल्या कोरड्या झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये जरा सुद्धा पाण्याचा अंश राहिलेला नाहीये। आता एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे मिरच्या धुण्याआधी मिरच्यांची देठं कधीही काढू नका। मिरच्या धुवून पूर्ण सुकल्यानंतरच तिची देठं काढायची आहेत आणि मग त्या कापायच्या आहेत, त्याचे तुकडे करायचे आहेत। कारण जर तुम्ही धुण्याआधी ह्याची देठं काढली तर मिरचीमध्ये पाणी जाणार आणि तुमचं लोणचं आहे ते टिकाऊ होणार नाही, ते लवकर खराब होणार। तर ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा। सर्व मिरच्यांची देठं काढून मी घेते आणि त्यानंतर मी साधारण 1 इंचाचे तुकडे करून घेते। तर आपण मिरच्यांचे साधारण 1 इंच लांबीचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि तुकडे करताना जर असा काही काळा झालेला वगैरे खराब भाग असेल तर तो मी काढून टाकलेला आहे। आता ह्या मिरच्यांच्या तुकड्यांना मी 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद चोळून घेणार आहे। हे बघा, हे लोणचं चांगलं टिकण्यासाठी हे लोणचं पूर्ण तयार होईपर्यंत कुठेही पाण्याचा हात लागणार नाही, म्हणजे चमचा किंवा कुठली तुम्ही भांडी वापरणार ती ओली नसावी, ह्याकडे लक्ष ठेवा। आता हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण हे बाजूला ठेवून देऊया आणि इतर काय साहित्य लागतं ते सुद्धा पाहूया। तर आता आपण पाव किलो मिरच्यांचं लोणचं करतोय, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला हे साहित्य सांगते। तर हे आहे 50 ग्रॅम राई डाळ, त्याचबरोबर आपण 1 मोठा चमचा एवढा बडीशेप घेतलेला आहे, म्हणजे साधारण 20 ग्रॅम। त्याचबरोबर 1 मोठा चमचा जिरे, 1 मोठा चमचा धने, 1 चमचा हिंग आणि पाव चमचा मेथीचे दाणे। त्याचबरोबर आपण 1 चमचा हळद घेतलेली आहे। तसेच आपण ह्या लोणच्यामध्ये बाहेरचं काहीही प्रिझर्वेटिव्ह वापरणार नाही आहोत, तर आपण तेल, मीठ आणि लिंबू हेच प्रिझर्वेटिव्ह म्हणून वापरणार आहोत। तर आपण 150 ml एवढं तेल घेतलेलं आहे। आपण 1 लिंबाचा रस याच्यामध्ये घालणार आहोत। त्याचबरोबर आपण 3 चमचे मीठ घेतलेलं आहे, म्हणजे साधारण 40 ते 45 ग्रॅम एवढं हे मीठ घेतलेलं आहे आणि ह्यातलंच आपण अर्धा चमचा मिरच्यांना लावलेला आहे। आता सगळ्यात पहिले लोणच्याचा मसाला तयार करण्यासाठी काही जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। ते कसे भाजायचे ते पाहूया। आता मी गॅसवरती पॅन तापत ठेवलेला आहे आणि त्याच्यात सगळ्यात पहिले मी राई डाळ आहे ही भाजून घेणार आहे। अगदी आपल्याला अर्धा मिनिट मंद गॅसवरती ही भाजायची आहे, खूप जास्त भाजायची नाहीये। स्लो गॅसवरती आपण अर्धा मिनिट साधारण ही परतून घेतलेली आहे। आता आपण ही काढून घेऊया। तर ही राई डाळ आपण वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे, कारण आपल्याला ही मिक्सरमध्ये वाटायची नाहीये इतर साहित्याबरोबर, त्यामुळे ही वेगळीच ठेवायची आहे। आता ह्याच पॅनमध्ये आपण मेथी दाणे आहेत हे भाजून घेऊया। अगदी काही सेकंद आपण हे परतून घ्यायचे आहेत आणि मेथी दाणे हे इतर साहित्याबरोबर न भाजता आपण असे वेगळे भाजलेले आहेत, कारण ते एकत्र भाजले तर सर्व साहित्याला थोडासा कडवटपणा येतो, त्यामुळे हे वेगळे भाजायचे आहेत। मी तुम्हाला ज्या ज्या टिप देते त्या लक्षात ठेवा, म्हणजे तुमचं लोणचं अतिशय चविष्ट आणि टिकाऊ होईल। आता आपण हे मेथी दाणे काढून घेऊया। आता आपण त्याच पॅनमध्ये बडीशेप, जिरं आणि धने हे सुद्धा परतून घेऊया। बडीशेप, जिरे, धने हे थोडेसे निवडून घ्यायचे आहेत, चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये काही माती, खडा वगैरे असेल तर तो निघून जातो। हे बघा, धूर यायला लागलेला आहे आणि खमंग असा सुगंध सुद्धा यायला लागलेला आहे बडीशेपचा, जिऱ्याचा आणि धन्याचा। आता आपण गॅस बंद करूया आणि काही सेकंद अजून परतूया। आता आपण हे काढून घेऊया।
तर मेथी काढलेली आहे त्याच डिशमध्ये मी काढून घेते, कारण आपल्याला हे सर्व एकत्र मिक्सरमधून काढायचं आहे, याची पूड करायची आहे। आता हे बघा गॅस बंद आहे, पण तवा तापलेला आहे आणि त्या तव्यामध्ये मी मीठ थोडा वेळ परतून घेत आहे। असं केल्यामुळे लोणचं छान टिकतं। आता भाजलेले धने, बडीशेप, जिरे आणि मेथी थंड झालेली आहे। आपण मिक्सरमध्ये त्याची पावडर करून घेऊया। हे बघा अशा पद्धतीने मी छान पावडर केलेली आहे। आता आपण लोणच्यासाठी जे 150 ml तेल घेतलेलं आहे हे मी आता उकळवून घेणार आहे। कडकडीत उकळवून घ्यायचं आहे। हे बघा तेल आपलं कडकडीत उकळलेलं आहे, थोडासा धूर सुद्धा यायला लागलेला आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि हे तेल थोडंसं कोमट होईपर्यंत आपण बाजूला ठेवून देऊया। तर आता तेल बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, हाताला सोसवेल इतकंच गरम आहे, कोमट आहे। आता आपण हे काचेच्या बाउलमध्ये काढून घेऊया। आता ह्या कोमट तेलामध्ये सगळ्यात पहिले आपण हिंग घालूया, त्यानंतर हळद घालूया। आता आपण जी पावडर करून घेतली आहे बडीशेप, धने, जिरे आणि मेथीची ती घालूया आणि त्यानंतर राई डाळ सुद्धा घालूया। आता शेवटी मीठ घालूया जे आपण भाजून घेतलं होतं आणि छानपैकी मिक्स करून घेऊया। आता आपला लोणच्याचा खार तयार झालेला आहे। आता आपण हा पूर्ण थंड होईपर्यंत 10 मिनिटं बाजूला ठेवून देऊया। हे बघा आता खार पूर्ण थंड झालेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये जे आपण हळद आणि मीठ लावून मिरचीचे तुकडे ठेवले होते ते घालणार आहोत आणि छान मिक्स करून घेऊया। तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे लोणच्याला, तितकंच ते चविष्ट सुद्धा लागणार आहे। आता आपण मिरचीचे तुकडे छान मसाल्यामध्ये मिक्स केलेले आहेत। आता आपण शेवटी घालणार आहोत एका लिंबाचा रस, पुन्हा मिक्स करून घेऊया आणि अशा पद्धतीने आपलं चटकदार असं हिरव्या मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे। अतिशय सुंदर असा सुगंध ह्या लोणच्याचा येत आहे आणि अगदी टेम्पटिंग असं लोणचं तयार झालेलं आहे। आता हे लोणचं स्वच्छ धुवून उन्हात सुकवलेल्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती लोणच्याच्या वरती थोडासा तेलाचा थर येईल इतकं तेल असायला पाहिजे। जर तेल कमी असेल तर तुम्ही तेल थोडंसं उकळवा, ते गार करा आणि मग वरून घाला आणि मग 4-5 दिवस मुरल्यानंतर हे लोणचं खायला तयार आहे। तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा। तसेच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर सुद्धा करा। तसेच अर्पणा म्हात्रे चॅनल तुम्ही पाहताय परंतु तुम्ही सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा, बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा। बाय फ्रेंड्स, नमस्कार।